का सांगायचं नाही होतं? नाही मला काय माहिती. कृष्णा तुलसी आपण म्हणतो ना, तसं कृष्णाला कसं तुलसी जास्त आवडते ना. इथे काय करते तू? तांदूळ धुतले ना, हा हे आपले राशनचे तांदूळ. आपल्याला दर महिन्याला राशन मिळतो ना, ते राशनचे तांदूळ मी आणते, धुवते स्वच्छ चांगले. 2-3 वेळा धुवायचे, 2-3 दिवस चांगले पंख्याखाली सुकवायचे आणि दळून आणायचे. हे तांदूळ आपल्याला पीठ भाकरीसाठी, मोदकासाठी, घावण्यासाठी हे असं उपयोगाला येतो. हे असे तांदूळ आणून मी दळून स्वच्छ धुवून दळून ठेवते पीठ करून. आता आपल्याला तिकडे जायचं आहे ना, मग ते पीठच घेऊन जाणार आहे तिकडे. ते किती किलो झाले? हे 9 किलो, हे 2 किलो. हे 2 किलो इथे घरात ठेवले, कारण आपण गणपतीसाठी येणार आहे ना. गणपतीला मोदक वगैरे करायला पीठ लागेल ना. चला हे दळायला न्यायचं ना. हा, आणि तिकडे नेऊन आपण डब्यात भरून ठेवायचं पीठ. आणि आता तुम्ही इकडे बघू शकता शूज, आमचे चप्पल, आमचे सँडल सर्व तिघांचे चौघांचे बघा आम्ही कसे पॅक करून ठेवलेत. हे सर्व आता आम्ही ह्या बॉक्सेसमध्ये भरणार आहोत. हे कसं एकाच बॉक्समध्ये सर्व चप्पलं राहू दे. आणि हा चप्पलाचा स्टँडसुद्धा आहे जो आपण डीमार्टवरून घेतलेला, आणि तिथे सर्व मटेरियल. नमस्ते सर्वांना. तर आज कृष्ण जन्माष्टमीची पूजा आम्ही करतोय. तुम्हाला व्हिडिओ थोडासा लेट जाईल पण येणार तुम्हाला. आता आम्ही आमच्या घरी जे कृष्ण आहे, छोटा कृष्ण, आणि आज जो त्यांचा बड्डे आहे तो आज ॲक्च्युली सर्वांकडेच बड्डे आहे त्यांचा, आहे ना. आमच्या घरी पण, तुमच्या घरी पण, आणि आपल्या सर्वांच्या घरी. तर आज आम्ही बड्डे सेलिब्रेट करणार आहे, म्हणजे आम्ही पूजा करणार आहे. एका हाताने दूध होत. आणि तुम्ही इकडे बघू शकता मी जो टी शर्ट घातला तो ताईने मला गिफ्ट केला होता ना, तो टी शर्ट मी इकडे घातलेला आहे. आता आपण त्याची पूजा करायची. इकडे आपण हार पण घालून घेऊया ना इकडे देवाऱ्याला. कृष्णा तुलसी आपण म्हणतो ना, तसं कृष्णाला कसं तुलसी जास्त आवडते ना. लता म्हणून वाढू. तुम्हाला एक सांगायचं होतं की खूप महिन्यांपासून ना माझा हेअरफॉल खूप होत आहे. म्हणजे इतका प्रॉब्लेम वाढला आहे ना की ज्या स्पीडने माझे हेअरफॉल होत आहेत ना त्या स्पीडने मला असं वाटतं ना मी खरंच एक दिवस टकलू होणार आहे की काय. मी तुम्हाला कारण सांगते की माझा हेअरफॉल का होत होतं. मला असं वाटतं ना की बाहेरचं खाणं जरा वाढलेलं, मग नंतर रेग्युलरली ऑइलिंग पण नाही होते. हेक्टिक शेड्यूल चालू आहे, म्हणजे आता शिफ्टिंगचं पण काम. त्याच्या आधी पण म्हणजे काही महिन्यांपूर्वी मी चांगलं एकदम रेग्युलर ऑइलिंग वगैरे करायची. पण ना आता म्हणजे कधी कधी आपण टाळतो किंवा कंटाळ येतो ऑइली जास्त खाणं, त्यामुळे. आणि कसं एक्सरसाइज पण होत नाहीये, त्यामुळे माझा हेअरफॉल ना प्रचंड वाढलाय. तर 1.5 महिन्यापूर्वी मी सोशल मीडियावर व्हिडिओ पाहिला होता कॅरेट सीड हेअर ऑइलचा. त्यामध्ये विटॅमिन ए, अल्फा, बीटा, गामा, कॅरोटीन्स आणि कॅरोटेनॉइड्स. त्यामुळे काय होतं माहितीये, केसांच्या मुळापासून ना एक मजबूती देतं केसांना आपल्या, आणि हेअरफॉल सुद्धा रिमूव्ह करतं. तर मला ते बघून ना खूप छान वाटलं. तर मी त्यावर पुढे अजून रिसर्च केलं, कारण की काही करून ना मला माझे हेअरफॉल थांबवायचेच होते. तर यावरून मला माहिती पडलं न्यूड प्रीमियम कॅरेट सीड हेअर ऑइल बद्दल, जे 30 दिवसात 70% आपले हेअरफॉल कमी करतो. आणि म्हणून मी लगेच याला ऑर्डर केलं, कारण की मला पण बघायचं होतं की हे नक्की हेअरफॉल कमी करतं की नाही. तर मी तुम्हाला आता दाखवते माझी 30 दिवसाची जर्नी, ज्यात मी रेग्युलरली हा ऑइल वापरलाय. मला आता हा ऑइल वापरून 30 दिवस झालेत आणि तुम्ही रिझल्ट बघू शकता. आधी कसे माझे केस ड्राय असायचे, फ्रिझी असायचे, पण हा ऑइल वापरल्यानंतर ना माझे केस खूप दाट झालेत आणि हेअरफॉल खूप कमी झाले. आधी कसं केस विंचरायची ना मी तर हेअरफॉल व्हायचं आणि कंगवात ना केस असायची, पण आता जेव्हा मी हा ऑइल वापरल्यानंतर कोंब करते ना तर एकदम कमी केस आहेत कंगवामध्ये.
आता माझे हेअरफॉल नाहीच्या बरोबर झालेले आहेत आणि मला असं वाटतं 70% पेक्षा जास्तच माझा हेअरफॉल कमी झालेला आहे. ऑब्व्हियसली मी हा ऑइल वापरते, पण त्याचसोबत मी माझं एक्सरसाइज आणि डाएट सुद्धा फॉलो करते. पण या ऑइलमुळे ना मला अशी एक माझ्या केसांवर वेगळी जादू झालेली आहे. सो मी #से नो टू हेअरफॉल विथ न्यूड चॅलेंज घेतला आणि मी खूप अमेज्ड आहे, सुपर एक्सायटेड आहे. आता ही तुमची वेळ आहे चॅलेंज घ्यायची. सो तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक चेक करा आणि त्वरित ऑर्डर करा. भेंडी भाजून घेतली, कापून घेतली, स्वच्छ धुवून घेतली. याच्यामध्ये नंतर धुतली ना. हो, याच्यामध्ये बटाटा, फरसबी, गाजर सगळे बारीक करून टाकले, कारण मुलं तर खात नाहीत ना, म्हणून याच्या त्या दृष्टीने आपण टाकायचं बारीक करून. टमॅटो, मिरची, लसूण, कांदा, कढीपत्ता आणि खोबरं. आता खोबरं आपल्या हिशोबाने टाकणार आहे, म्हणजे ती शेंगदाण्याचं कूट वापरते. अच्छा. हा, आता ती पहिली तेलामध्ये आहे ना भेंडी परतून घेते, चांगली लाल होईपर्यंत परतणार ना. हो, कारण आपलं आहे ना इथे पॅकिंगचं काम चालू आहे ना, गडबड आहे. मग ती आली तेवढ्यात, मग मी भेंडीची भाजी आणि भाकरी बनवते. म्हटलं बनव. तेलामध्ये अशी परतून घेतली, थोड्याशा तेलामध्ये लाल होईपर्यंत. जिरं, राय, लसूण आणि मिरची आणि कढीपत्ता. कांदा टाकते, बारीक चिरून घे. बारीक चिरलेला कांदा टाकते. हे तुम्ही काय घ्यायला आलात रे? भेंडीचा चंदा चंदा? चंदा चंदा बघा हे आमचं सांगितलं सर्व खेळणार. मग दही अंडी कधी खेळणार तुम्ही सर्व? संध्याकाळी सर्व खेळणार ना? आणि टमॅटो टाकते. ते सगळं बारीक मचका गेला ताईच्या भाजी. ताई पण असते. किती वेळ असं परतवायचं? 10 मिनिटं. 10 मिनिटात भाजी होईल. 5 मिनिटं जरा परतून घ्यायचं ना. ते जरा वाफेवर बटाटे शिजले पाहिजे. झाकून ठेवायचं का? हो, आमच्या ताटल्या इथे आहे. आता ही अचानक आली, आम्ही सामान पॅक करत होतो ना, काढत होतो, सगळा पसारा आवराआवरी करायचं होतं. तर तेवढ्यात ती आली. म्हटलं तू मस्त भेंडीची भाजी बनवतेस, म्हटलं भेंडीची भाजी आणि नाचणीची भाकरी बनव. तिने बनवली. मी तर खाल्ली, एकदम छान झाली, मस्त झाली. झाले ना. म्हणजे ही भाजी ना भाकरी बरोबर पण खायला वाटली, छान झाली. काजू तुला आवडली? इथे बघा आमच्या एरियामध्ये आता लहान पोरं हंडी बांधतायत. त्यांची आत्ताशी हंडी सुरुवात झाली आहे. संध्याकाळ झाली आहे आणि ते आता हंडी बांधायला घेतली आहे. आम्ही तुम्हाला दाखवते हंडी कशा फोडतात ते. लहान मुलांची लहान हंडी. दिलू, तू दही अंडी फोडायला नाही गेली? नाही गेली तू? तू काय करते, झोपते? झोप झोप, पप्पी दे. हां, शिफ्टिंग करायचं बोललं ना तर खूप मोठं टास्क आहे. इथे आपण काय 1-2 वस्तू शिफ्ट नाही करत आहे, आपण इकडे पूर्ण घर शिफ्ट करतोय. आता तुम्ही विचाराल की मी हाय कुठे? आपण आपल्या किचनमध्येच आहे, पण इकडे मी रिंग लाईट जरा लावली होती. रिंग लाईटचं तुम्हाला रिफ्लेक्शन दिसतच असेल. आता मी नॉर्मल लाईट लावली आणि रिंग लाईट बंद केली. ओके, आणि तुम्ही आता सर्व बघू शकता, एकदम प्रॉपरली सर्व हे आपले कपडे सुकतात आहेत. इकडे सर्व माझं जिमचं सामान जे हल्ली यूज नाही होत होतं, नाहीतर मी डेली यूज करायचो, हेही सामान, कोणकोणते सामान फेकायचं आहे, कोणकोणतं सामान ठेवायचं आहे, तुम्ही इकडे सुद्धा बघू शकता सर्व सामान कसं केलेलं आहे. आणि मला हा बॉक्स आता खाली न्यायचा आहे. हा बॉक्स खाली का नेतो आहे तेही तुम्हाला समजेल. आणि आता तुम्हाला वेळ काय झाली ना तेही तुम्हाला दाखवतो. आणि उद्या आपले पॅकर्स अँड मूव्हर्स येणार आहे, तर आपल्याला सिस्टमॅटिक सर्व ठेवायचं आहे. कारण ते येतील ना, ते पटापट भरायला सुरुवात करतील. आपण जसं सांगू तसं भरतील, पण ते पटापट भरणार. चला आता तुम्हाला खाली दाखवतो. हा बॉक्स बघा, फुल एम्प्टी आहे.
तर बघा इकडे मी बॉक्स आणलेला एवढा मोठा. आणि आमच्याकडे बॉक्स कसला होता माहिती का, आम्ही काय विकत नाही आणला. आम्ही जो टेबल फॅन घेतला होता ना त्याचा तो बॉक्स राहिला होता. आणि हा मजबूत बॉक्स आहे बघा ना. आता हा बॉक्स कशाला पाहिजे काजल? थोडे ना कपडे ठेवायचे तिथे एक्स्ट्रा, थोडेसे इकडे असे ठेवायचे, आईचे, माझे, तुमचे असे असे कपडे सेफर ठेवायचे. साईड साठी म्हणजे आम्ही जरा इकडे ठेवतोय. कधी आलो ना इकडे वगैरे असं काय काम असेल वगैरे तर पटकन वापरायला होतील असं. ते कपडे जायच्या अगोदर दिल जायचे आणि सर्व तिला हे व्हायचं. इकडे बघा कसा पसारा झालेला आहे सर्व. जेव्हापर्यंत ट्रक येत नाही आणि एक एक सामान बाहेर जात नाही तोपर्यंत असंच दिसणार आहे. आणि खूप मेसी वाटते आणि खूप अडचण वाटते ना एकदम. ही बघा आणि अडचणीमध्ये आमच्या दिदीला बरं वाटतं. तिला जायचं काजल ते असं उकडी बांधायचं त्याच्यात जाईल ती. वाजले किती? दुपारचे 2. आणि मम्मी पण काय पॅकिंग करते व्यवस्थित? पॅकिंग नाही, परत आपल्याला गणपतीला यायचं आहे ना इकडे. हा हा. मग गणपतीसाठी परत वेगळे तिकडनं आणायला नको कपडे. त्याला मम्मीने तुम्हाला ते प्लॅन सांगून टाकलेला आहे. काय सांगायचं नाही होतं, नाही मला काय माहिती. हा. तर आता तुम्हाला एक सांगतो, चला काय आहे माहिती काय की आपला दरवर्षी इकडे गणपती येतो ना मम्मी. हो आणि इकडे काजलचं आणि माझं लग्नानंतर हा पहिलाच वर्ष आहे. बरोबर. तर त्या निमित्ताने आम्ही इकडे येणार आहे, हा है ना. होय होय. चला करा पॅकिंग, सर्व बिझी धडपडायला होते. दिल्लू पिल्लूला बॉक्स हवाय वाटतं. आणि तुम्हाला दाखवलं मी किती वाजले ते, दुपारचे होते का रात्रीचे ते तुम्हाला आता समजेल बघा. आणि आमचे बुबू बसलेले आहेत इकडे, 2 जण, 2 बुबू बसलेले आहेत, दिसते तुम्हाला? हे बघा रेडी पॅकिंगसाठी. हो तेच चालू आहे. इथे बघा एक्स्ट्रा कपडे, हे कोणाचे एक्स्ट्रा कपडे आहेत? आईचे आहेत, हे ते तुमचे आहेत, हे सर्व माझे आहेत बघा एक्स्ट्रा कपडे. ते या बॉक्स मध्ये ठेवणार आहोत. बॉक्स मध्ये ठेवणार आहे आम्ही. इथे हे सर्व आपण इकडे ठेवतोय ना मम्मी असं. हा, वापरायला. इकडे सर्व चादरी पासून 2-4 असं जास्त नाही ठेवणार ना. नाही जास्त नाही, 2-4 ठेवायचे. हे सर्व जेवढं इकडे तुम्हाला दिसतंय ना, तर बघा आम्ही माझे पण कपडे बघा तिकडे लावलेत व्यवस्थित, ते सुद्धा आम्ही या बॉक्समध्ये ठेवणार आहेत. आणि असे बॉक्सेस असायला पाहिजे ना घरी. हे न्यायचं आहे ना. आता इकडे बघा पॅकिंग, आपली रत्नागिरी गावी जायची पॅकिंग किंवा मुंबईला यायची पॅकिंग ही मला ना फार सोपी वाटते. पण घर चेंज करणं हे ऍक्च्युली आता माहिती पडते की एक डिफिकल्ट टास्क मध्ये. अडचण तर अडचण, ती अडचण पण कुठे हलत नाही. असं पण नाही की सामान आपल्याला कुठे म्हणजे भंगारमध्ये द्यायचं. आपलं सामान, चांगलं सामान पण सर्व एकाच जागेवर आणून ठेवलंय. वरचं ऑलमोस्ट सर्व सामान आम्ही खाली आणलेलं आहे. आणि हे एक बोलतात ना, एक सेफर साईड साठी आम्ही इकडे थोडेसे कपडे ठेवलेले आहेत. थोडेसे बोलून हे मम्मीचे आणि माझेच एवढे झाले. हा बॉक्स एवढा. आता काजलचे कुठे बसतील. तर पॅकिंग एकदम जोरात चालू आहे. आणि काय काय झालं ते तुम्हाला दाखवलं. आता वाजले बघा 3 वाजलेत. झोपणार कधी आणि माणूस उठणार कधी. तरी आम्हाला उद्या सकाळी उठायचं आहे, कारण ते सकाळीच येणार आहेत. तर अशी आमची पॅकिंगची गडबड चालू आहे. आम्ही सर्व काढून सामान ठेवलेलं आहे. आता ते लोक येतील आणि बॉक्स मध्ये भरतील. तर व्हिडिओ तुम्हाला आता पुढे पुढे दिसेल. आजच्या पुरती तर आम्ही इकडे व्हिडिओ स्टॉप करतो. एवढं सामान तर एकदम एक साथ पॅक नाही करू शकत. एक साथ आपण फक्त ते नेऊ शकतात एक साथ. बरोबर. तर मम्मी पण आता दमलेली आहे एवढा करून सुद्धा. सर्व दमली म्हणजे दम लागलाय मला आता. दम लागलाय ना. हा खूपच दमली आहे, हा. अवतार झालाय. म्हणूनच मी सर्व आता हे पॅकिंग शिफ्टिंग हे सर्व मी एकटा करणार आहे. मग मम्मीला, काजलला, भाईला, ताईला याच्यात जास्त इन्व्हॉल्व नाही करणार, कारण ते दमतील, है ना. तर व्हिडिओला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आणि बाय बाय. बाय बाय.